एकदम फ्रेश माल कसा आपला असतं माहित आहे ना. कसा दिला? 600 रुपये. 600 रुपये. बापरे. अरे उचकाला टायगर प्रॉन्स ही कशी आहेत? 600 रुपये. 600 रुपये किलो. कवटात तयार. आराचो पण वास येता मस्तपैकी आणि हय फ्रायचो पण वास येता. कधी खाते असं झाला. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा आमच्या स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो, खरंच खूप प्रेम दिलास तुम्ही आमका. म्हणजे आम्ही विचार पण कधी केलं नव्हतो एवढा प्रेम तुम्ही आमका दिलास. आणि मला माहित आहे या प्रेम आमच्या मालवणी भाषेका दिलास तुम्ही. आमच्या स्वीट फॅमिली का कमी दिलास, पण मालवणी भाषेक जास्त दिलास. तर मित्रांनो, असंच आपल्या बोली भाषेवरती असंच प्रेम ठेवा आणि स्पेशली आमच्या मालवणी भाषेवर तर जास्तच प्रेम ठेवा. आणि तुमचं प्रेम खरंच खूप म्हणजे तुमचे आभार जेवढे मानावे तेवढेच कमी आहे. आणि आमच्या स्वीट फॅमिलीवरती पण प्रेम असंच ठेवा. तर आमची टाळ चिपळी कुठे? टाळ चिपळी. तर टाळ चिपळी आमची लई फेमस झाली आहे. चिपळी नाही आली. या ही टाळ माझी आणि ही चिपळी. तर आज संडे आहे, तर लय दिवसांनी ब्लॉग बनवतो आणि आज संडे आहे, तर मी जाते आता मासे आणू. काय हो माशात? हिशोबात यांचे लयच हे झाले, टोचले वाढले त्यांचे. ते वेंगुर्ल्यात गेल्यानंतर तुमका आजी आणून देत. वेंगुर्ल्यात येणार आहोत आम्ही. तेव्हा ते 21 डिसेंबर का केपादेवीची जत्रा, तेव्हा आम्ही येणार आहोत. तेव्हा आमका काय ते आणून देवा मासे बिशे काहीतरी टाळ चिपळ्यांका. कारण माका लय जणांचे डीएम इले. माका वाटतं की माझे सासरवाडा दिपालीचं गाव म्हणून आहे, माझे सासरवाडा म्हणून माका लय डीएम इले की तुम्ही वेंगुर्ल्यात खय राहतास, काय करतास. खरंच लय प्रेम दिलास तुम्ही. तर असंच प्रेम ठेवा. आणि 21 डिसेंबर का आम्ही केपादेवीच्या यात्रेक येऊ, तेव्हा तुमचं प्रेम माशाच्या रूपात आमका देऊ. तर मित्रांनो, आता संडे आहे, तर मी जाते आता मासे आणू का. आता इले मच्छी मार्केटात, पण आज काय माशावाले जास्त दिसत नाही. कारण नवरात्री असल्यामुळे कोण जास्त नाहीत आहे आणि माशावाले पण जास्त नाहीत आणि खाणारे पण कोण नाहीत. पण बघू, दादूच काही दिसता असता माझ्या बरोबर, त्याच्याकडे जाऊन बघूया आज काय हाता. आणि रोज काय पापलेटा घेऊ परवडणार नाही. कोलंबी वगैरे बांगडे वगैरे काहीतरी असात त्या घेऊया आज निसत्या का. चला, दादूच वाट बघताय. काय आज स्वस्तातला काय असत का ते? हलवा नाही आज, हलवा फ्रेश आहे. हलवा फ्रेश वाटत नाही, एकदम फ्रेश माल कसा आपला असतं माहित आहे ना. कसा दिला? 600 रुपये. 600 रुपये. बापरे. अरे उचकाला नको. वेगवेगळे करू का? काय हलवा 600 रुपयाक सांगता. आणि कोलंबी आहे काय फ्रेश? कोणती आहे? चांगली आहे. दालबी आहे आणि सत्तर. तर कोलंबी बघून घेऊया. ही कसली टायगर आहेत? ही का टायगर प्रॉन्स? ही कशी आहेत? 600 रुपये. 600 रुपये किलो. तो हलवा ताजो आहे का हे कोलंबी ताजी आहे? काय हा ताजा तसा? हलवा नाही, हलवा एकदम फ्रेश आहे. तर दादू सांगता हलवो घेऊ का, पण हलवा आता सांगता 500 रुपये. हलवाच नाही, हलवा 400 का देऊन टाकचं. इकडे. हां हां, चला आता फायनल 400 दिले ना माका, घेतोय आता. त्याच्यातलं बघून आता पण डोळे बिळे काय फ्रेश वाटत नाही. बापरे, एवढा बाजार फ्रेश आहे ना, तो तरी त्याला फ्रेश वाटत. हा, जिवंत बाजार. डोळे फ्रेश दिसत नाहीत, बाकी ठीक आहे. डोळे आता तो हलवा घे ना तो. हा, कुठला? तर आता ह्यो एक दिसता आहे, ह्यो घेते मी आता. हे बघूया. काय कळत नाही खायचो फ्रेश आहे तो घेते, आडे माडे करून घेते. तर दादूसने हलवं दिल्या ना आता 400 रुपयात. बघू आता खाल्यावर समजात किती फ्रेश आहे तो. हा, खाऊन मला फोन कर. खायला नंबर देऊन ठेव, खाल्ल्यावर फोन करते. नंबर घे. अरे लोकांचे कमेंट आहेत दादूस, विनोद केनी म्हणून. माका नाव नाही माहित होतं तुमचं. नाही, पण ते कमेंट मध्ये नाव वाचलंय मी, विनोद केनी. हा, लोकांनी कमेंट विचारतात कोण आहे. अरे बापरे.
आणि माका तुमचं नाव बरं, सांगता नंबर विनोद घे केने त्यांचा. तर दादूस आता आहे मोबाईल घे. तास्ता खवळा तास्ता आहे. अंडी निघाली, अंडी. कवटात तयार. तर फायनली आता मी सरंगो घेतलंय. कोलंबी नेऊ किलो होते पण दादूच म्हणता की सरंगो ताजो हा. बघू आता काय तो म्हणता ताजो, पण माका काय वाटत नाही ताजो हा. खाल्यानंतर का कसं होतो. तर चला आता घरात जाऊया. झाला की नाही जेवण? काय नाही आज अजून कायच नाही झाला. मिक्सर लावतोय काय वाटप करतो. अरे बरं, लय जणांचे मेसेज आहेत काय सार कसा बनवतस तर सांग बाबा. काय ना बेडगी मिरची आणि धणे फुगत घालून पेस्ट करायची आणि खोबरं आणि कांदा टाकायचं बस. हा, बेडकी मिरची फुगत घालायचे आणि धने, बस बाकी काय नाही. एकदम मस्त पैकी. अरे बाबा अजून लय वेळ लागत वाटतं, पण हयच आता भूक लागली आमका. आणि हय भावी जे आमची खेळतात. हे उघडा दरवाजा. पासवर्ड ह्यांका आणखी पासवर्ड हवे. जेबी जेबी अरे जेबी बरोबर. आणखी काय मग बीजे म्हणजे काय भावी जे हा. देखा काय करतास आहे आणि काय डोंबार घालून ठेवलास? कुठे आतमध्ये यायला नाही देत आहे? कशाला? हे दोघांनी खेळा, मस्ती करू नको. आणि ह्या काय आहे बेडवर टाकलास? उचला आता सर्व. खेळतास काय डोंबार घालतास? अरे घर कसली झोपडी आहे ती तुमची? अनधिकृत आहेत ते. हा अनधिकृत आहेत ते. आम्ही हटवणार आहोत ते आता. हा बाय जावा खेळा काय तर. सार ठेवलंय आता मासे टाकते सारात आमटी बनवची आहे ना. ओके ओके मस्तपैकी येऊ द्या. कलरफुल अगदी. ह्या काय गाबोळी तुम्ही गाबो खाणार ना? गाबोळी हा खाईन मग खायला न खाव कवाटा. तर मस्तपैकी घरभर वास सुटलो हा सरंग्याच्या साराचो. तर चला जाऊन बघूया आपण. आता चैन नाही पडत. हे वास इलो चांगलं म्हणजे ताजो वाटत सरंगो होय ना? हो वास तर चांगलं असतात. हा तुम्ही काय वास काढत वास काढत इलय मी. चैन नाही पडत माका. आणि हय दीपाली मस्तपैकी आता फ्राय करता. अगदी आगुळ वगैरे लावून कोकमाचा आगुळ वगैरे लावून. साराक मस्त वास इलो म्हणजे मासे ताजे आहेत. आज सरंगो ताजो मस्तपैकी. दादूस नाही दिल्या ना. तुमका मोठे मासे हवे असले तर दादूसकडेच जावा. मोठे आणि ताजे मासे जरा महाग असतात त्याचे पण हा चांगले असतात त्यांचे. पण ते दादूचे रोज खाऊक परवडणारे नाही मासे. थोडे महाग पण ताजे असतात. अरे पण ते महिन्यातून एक दोनदा परवडतील. महिन्यात एकदा महिन्यात आठवड्यात नाही. हा आठवड्यातून एकदा परवडतील. पण ताजे गावसारखे मासे नाही. पण गावात कसे ताजे फडफडीत असतात तसे आहे ना एवढे. हे जास्त नको तेल घालू. भाजून नको का त्यांना? कोलेस्ट्रॉल होत नाही तर आमका. हय आता साराचो पण वास येता मस्तपैकी आणि हय फ्रायचो पण वास येता. कधी खाते असं झाला. लयच भूक लागली आज माका. चल लवकर. झाला काय? झाले भाजले ते? भाजू तरी द्या. खार नाही का तुमचा? हार कसा होणार? लय दिवसानं मासे खातो. मागच्या शनिवार रविवारी खाल्ला होता. अरे मग आठवडा झालो. आठवड्यात मी पहिल्यांदा खाते आता. आठवडा म्हणजे लय गॅप होता माका वाटतं आता. 2 दिवसांनी मासे हवे का? बुधवारी हवे ना मध्ये. बुधवारी भेटत नाही आमका. डायरेक्ट रविवार टू रविवार. चला मी ताटा बिटा नेतोय आणि सुरुवात करते. काय चिपळे काय काय रवली. हे जावा हात धुवून या. जावा लवकर. जावा लवकर हात धुवून येवा. जेवण इला आता. माका चैन नाही पडत.
मस्तपैकी सार आणून ठेवलाय ना दीपालीन, भात आणलाय ना, आणि आता फ्रायचे मासे आणीत. ए जा ना हात धु, त्याला जा चिपळीला घेऊन ये जा. नीट वाढा, मापात पाप करू नको. मस्त लाले लाल आमचा सार हा. दीपाली सारच भारी बनवतो दीपाली. वेंगुर्ल्यावाल्यांची स्पेशली आहे वाटतं, स्पेशालिटी साराची. बघ एकदम लाले लाल सारा. आज पण मागा पोटा वैलो वाढल्या ना, हो बघ सारातलो. आता फ्रायचो पण पोटा वैलोच वाढ. डोका हवा का तुमका? डोका सांगा तरी कसं झाला सारता. एक नंबर सार झाला आणि सरंगो लय भारी होतो, ताजो होतो आणि मोठो पण हा, त्यामुळे एकदम टेस्टी लागता. लय मजा येईल जेव. एक नंबर. हा बघ बोलवा तरी जोक सगळ्यांका, नुसतं दाखवताय ते. मित्रांनो जेव घेवा, लय भारी आहे. आणि फ्रायचो पण भारी लागता, फ्रायचो पण भारी लागता आणि सारातलो पण लय भारी लागता. ते हलवं म्हणत होतं, आम्ही सरंगो बोलतो ते का. लय मजा येईल. तर मित्रांनो आता आम्ही सरंगो खातो, त्यामुळे आमच्या व्हिडिओचं एंड करतो. तुमका आमचा व्हिडिओ आवडला तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या मालवणी भाषेवर जेवढा प्रेम करतात तसाच आमच्या स्वीट फॅमिलीवरती प्रेम करा. भेटू आता स्वीट फॅमिलीच्या नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. येवाय सरंगो खाओ, कोकण आपलाच असा.